शिल्पा मल्हार बोलते, जामखेड्यात राहते. मी आता तुम्हाला राजगिऱ्याचे लाडू दाखवते. साहित्य राजगिरा आणि गुळ एवढंच. राजगिरा टाकायचं, पण दही टाकलेली आहे. बांधून घ्यायचं एका पाठीला. म्हणजे काय होतं, त्यामुळे आपल्या अंगावर कपडे उडत नाही, हात भाजत नाही. अजून ते आता नाही तर थोडं दाया काढून ठेवता येतात. दाया काढून ठेवायचे नाहीच्या वेळी लाडू करायचे. उपवासाला येतात, त्यामुळे उपवासाला करतात, 6 दिवसाचं करतात. या राजगिऱ्याच्या लाडूमध्ये हिमोग्लोबिन वाढतं. आपल्याला गुळाचा पाक किंचित सगळ्यात पाणी घालतो पातळ होण्यासाठी. पूर्ण पाक व्हायला लागतो चांगला. हे सेक देण्याचं चांगला पोळी बनली. मग ह्यात लाह्या घालायच्या. 1 चमचा जर आपण पाक घेतलेला असला तर त्याला नेहमीची आपली आमटीची वाटी जी असते त्या 3 वाट्या साधारण लाह्या फुटतात त्या पाकात तेवढे. म्हणजे चांगले बेसनाचे गोड किंवा असे चांगले लाडू होतात. समजा आपल्याला जास्त गोड असतं तर थोड्या लाह्या कमी वापरायच्या. 3 वाट्या न वापरता 2.5 वाट्या 2 वाट्या आपल्याला गोड कसे हवे असतील. आणि गुळाचे असल्यामुळे कसं पथ्याचे पण असतात. लहान मुलांना पौष्टिक गुळाचे लाडू असल्यामुळे. हे लाडू गरम गरमच वळायला लागतात आणि थोडे थोडेच वळायला लागतात एका वेळी जेमतेम आपल्याला 5-6 लाडू करता येतात. एवढेच करायचे. परत दुसरा पाक घ्यायचा, परत करायचे. असे ते थोडे थोडेच एका वेळेला करायला लागतात. यात आपण घरी केलेले आहेत राजगिऱ्याचे लाडू, त्यामुळे कसे उपासाला वगैरे किंवा सगळ्यांनाच कसे चालतात आणि पौष्टिक असतात.